नाही नाही, श्वेतूच डायरी. तर आज मी आली आहे, मला कळालं कसं मी कुठे आली आहे ते बघून. तर मी आज आली आहे गिरगाव चौपाटी व्ह्यू डेकमध्ये ते बघायला. माझी पहिल्यांदाच आहे इथे विजिट आणि जस्ट आता न्यूलीच ओपन झालं आहे. तर छान दिसत आहे, इथून तरी मस्त आहे. आपण बघूयात वरती जाऊन कसं आहे. आणि हा आहे गिरगाव चौपाटी, समुद्र आहे इथे, तोही तुम्हाला मी दाखवतेच आहे. संध्याकाळ झाली, रात्र झाली की छान व्ह्यू असतो इकडचा बघायला. स्वरा पण खेळत होती थोडा वेळ इथे. स्वरा हो, काय करा. स्वराचा थोडासा मूड ऑफ झालाय. का झालाय तो मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगते. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय झालं होतं आमच्याबरोबर ना स्वरा. तर आपण बघूया तिथे जाऊन कसं वाटतंय ते. चला तर मी तुम्हाला दाखवते. तर मग फ्रेंड, जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर वेस्टर्न रेल्वेच्या चर्नी रोड स्टेशनला उतरून टूवर्ड्स मरबालीला चालत जायला लागतं. मिनिमम 500 मीटर्स आहे ते वॉकिंग डिस्टन्स. ऑन द वे तुम्हाला गिरगाव चौपाटी लागेल. मग तिथे तुम्ही स्नॅक्स पण घेऊ शकता. ब्रेक करायचं असेल तर तुम्ही टाईमपास करून मग पुढे नंतर ह्या पॉईंटला येऊ शकता.
व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये पण पोचवा, म्हणजे तेही ते येऊन व्हिजिट करतील. आणि पावसाळ्यात तर मे बी हे अजून छान वाटेल, म्हणजे पाऊस येताना मस्त एक एक्सपिरियन्स वेगळा असेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मेन सांगायचं म्हणजे स्वराचा मगाशी का मूड ऑफ झाला होता ते मी तुम्हाला आता सांगते काय झालं होतं. असं वाटलं आजचा हा नवीन एक्सपिरियन्स मी पण केला, तुमच्याबरोबर शेअर केला. तर मला तर खूप मजा आली. पण एकच करा की संध्याकाळी या, आणि इतका उन्हाळा आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर दुपारच्या आला तर खूप उन्हाने तुम्हाला त्रास होईल. आम्ही पण ते 7 वाजता आलो 6 वाजता आलो तरी पण बराच त्रास झाला आम्हाला गरमीचा. तर शक्यतो संध्याकाळी या, छान वाटतं, व्ह्यू मस्त आहे. आणि हा सकाळी 7ला ओपन होतं तर 10:30पर्यंत अराऊंड असतो, 10-10:30पर्यंत असतो ओपन. इथे काही एंट्री नाही आहे, इथे फी नाही आहे, फ्री आहे सगळं, काही हे लागत नाही आपल्याला. आणि आपण हवा थोड्याला आपण इथे टाईम स्पेंड करू. तुला मग तुला कशी वाटलं, मजा आली? छान वाटलं, सरांनी पण एन्जॉय केलं. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला ना? आवडला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. म्हणजे तुम्ही नक्कीच इथे एकदा येऊन व्हिजिट करा. छान आहे, संध्याकाळचं छान वाटतं. इथे दुपारचं येऊ नका कारण खूप ऊन असतं. 4-5 वाजता पण येण्यात काही पॉईंट नाही आहे, आला तर 6च्या नंतरच या. त्यामुळे ते छान वाटतं बघायला, लाईट पण असतं त्याच्यानंतर, सो व्ह्यू छान दिसतो तो. आणि अजून एक ह्याच्या आधीचा पहिला हे आहे म्हणजे एक दादरला झालेला आहे, दादर चौपाटीला. तिथे पण मी कधी गेले तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. मे बी मी विचार करते पावसाळ्यात जाऊया, तर पावसामध्ये तिथे उभं राहून बघायला ते म्हणजे फील करायला छान वाटते. आणि बस आजचा हा मी इथेच संपवते. आणि व्हिडिओ संपवायच्या आधी मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलेलं की स्वराचा मूड ऑफ झाला होता. तर तो का झाला होता कारण इथे ॲक्वेरियम आहे, तुम्हाला माहितीच आहे, चर्नी रोड स्टेशनपासून जवळच आहे. आम्ही तिथे गेलो होतो. ते काय झालं ते मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये आता. तर असं झालं होतं की तर अशा प्रकारे आमचा झाला आहे टाय फिश पोपट. कारण मुंबईचं ॲक्वेरियम जे आहे ते बंद आहे, टेम्पररी क्लोज म्हटलं आहे. पण तिथे आम्ही एका दुकानवाल्याला विचारलं तर त्याने सांगितलं की ते आपल्या लॉकडाऊनपासूनच बंद आहे. सो कधी चालू होणार ते काही आयडिया नाही आहे त्याची. गुगलवर जर तुम्ही टाकला तर त्याच्यात पण क्लोज सांगतं, परमनंट क्लोज म्हणून. तर आता बघू कधी चालू होईल. आणि मग स्वराला फिश बघायला पाहिजे. स्वराचा पूर्ण मूड ऑफ झाला आहे. लेट्स सी. ती लहान असताना मी तिला आणलेलं, 3-4 वर्षाची होती तेव्हा आलेली ती. तर तेव्हा काही मग तुम्ही जर येणार असाल तर येऊ नका, म्हणून मी म्हणाले की हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुम्हाला काहीतरी एक हे मिळणार होती इन्फॉर्मेशन. सो तुम्हाला ही मी इन्फॉर्मेशन दिली आहे. तर बघू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण कुठे भेटू ते. तर वॅकेशन आहे सो आपण भेटूच कुठे ना कुठेतरी. खाऊया. स्वरा चिप्स देते खायला तर मी आता चिप्स एन्जॉय करते.